नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. आजही मी अशीच एक इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन आली आहे. तर आज जी आपण रेसिपी बनवणार आहोत ते आहे साबुदाण्याची खीर. आपण वेगवेगळे शेवयांची खीर खाल्ली असेल, तांदळाची खीर खाल्ली असेल, रव्याची खीर खाल्ली असेल, तर ही थोडीशी वेगळी खीर आहे साबुदाण्याची खीर. ही खीर तुम्ही उपवासासाठी पण वापरू शकता किंवा इतर वेळी आपण जेव्हा सगळे मेनू करतो जेवणामध्ये तिथे साईड डिश म्हणून, हे डेझर्ट म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. खिरीसाठी मी इथे गॅसवरती भांडं गरम करायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण जो साबुदाणा घेतला आहे तो कमीत कमी 2 तास तरी आपल्याला भिजवून घ्यायचा आहे, तरच आपली खीर छान शिजते. तर आता हा आपला गॅसवरती भांडं गरम झालेलं आहे. भांडं गरम झाल्यानंतर काय करणार आहे, त्यात 1 वाटी पाणी घालून घेते आणि पाणी आपल्याला 5 मिनटं चांगलं उकळी येईपर्यंत किंवा गरम होईपर्यंत ठेवायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता काय करणार आहे, हा जो भिजवलेला साबुदाणा आहे तो मी त्याच्यामध्ये घालून घेते. साबुदाणा इथे मी सगळा पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर तो कसा शिजवायचा तेही आपण आता हळूहळू प्रोसेस बघूया. साबुदाणा कसा शिजला हे कसं ओळखायचं, तर साबुदाणा आपला पूर्ण पारदर्शक झाला पाहिजे इतपत तो शिजवायचा. अजून थोडा वेळ आपण शिजवून देऊया आणि मग पुढे काय प्रोसेस आहे ती आपण बघूया. हा साबुदाणा शिजायला कमीत कमी 10 ते 12 मिनटं लागतात. तर 10 ते 12 मिनटानंतर बघू शकता आपला साबुदाणा छान शिजत आलेला आहे. अजून 1 ते 2 मिनिट आपण शिजवून घेऊया. साबुदाणा इथे छान शिजलेला आहे. त्यात आता आपण आवडीनुसार साखर घालूया. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. साखर ॲड केल्यानंतर हे छान मिक्स करून घेऊया. आता साखर आपली छान ह्या मिश्रणामध्ये मिक्स झाली आहे. आता काय करणार आहे, मी थोडासा साबुदाणा शिजलेला तो बाजूला काढून घेते. 1 अर्धी वाटी तरी मी तो साईडला काढून घेते आणि त्याची प्रोसेस मी पुढे तुम्हाला दाखवते काय करणार आहे. आता त्या शिजलेल्या मिश्रणात मी 1 वाटी दूध घालून घेते. दूध आता मिश्रणात आपण सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर त्यात आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करूया. मी इथे काजू आणि बदामचे तुकडे घालत आहे. तेही छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर त्यात आपल्याला आता वेलची आणि जायफळीची पूड टाकायची आहे. तर ती मी आता 1 चमचा घालून घेते आणि तीही छान या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आता ही खीर आपली शिजू देऊया 5 ते 7 मिनटं. खीर शिजते आहे तोपर्यंत मी जे मगाशी वाटीमध्ये जे सारण थोडंसं बाजूला काढून ठेवलं होतं त्यापासून काय करणार आहे, ह्याच्यामध्ये थोडासा हा जो रेड कलर आणि जो ग्रीन कलर आहे माझ्याकडे तो अगदी चिमूटभर ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि तो छान त्या मिश्रणांमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर ह्याने काय होतं की थोडेसे कलरफुल आपल्याला जे साबुदाण्याचे दाणे आहेत ते तयार होतात आणि ते आपण जर खिरीमध्ये टाकले तर ते थोडंसं डेकोरेटिव्ह दिसतं किंवा छान ॲट्रॅक्टिव्ह दिसतं आणि लहान मुलं त्याकडे आकर्षले जातात आणि आवडीने ते ही खीर खातील. त्यासाठी आपण थोडंसं डेकोरेशन करणार. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी काहीच हरकत नाही किंवा नॅचरल कलर हवा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही बीटचाही वापर करू शकता. आता मी हे कलर छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि हे आता साईडला ठेवून देते. 5 ते 7 मिनटानंतर बघू शकता आपली खीर छान शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण आता ती सर्व करूया. मगाशी मी जे कलरचे साबुदाणा करून ठेवले होते ते आता घेते आणि मी असे काचेचे ग्लास किंवा जे डेझर्टचे कप असतात त्याचा वापर करणार आहे. त्यामुळे हे दिसायलाही खूप छान दिसतं आणि जे कलर आपण तयार केले आहेत तेही खूप छान दिसतात आणि मुलांना ते बघतानाही खूप छान वाटतं, म्हणून मी हे काचेचे ग्लास वापरते. आता सर्वप्रथम मी इथे ग्रीन कलरचा जो साबुदाणा आहे तो खाली घालून घेते. ते झाल्यानंतर मी आपण जी मगाशी खीर तयार केलेली आहे ती त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. डेकोरेशन पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला कसंही जसं आवडेल तसं तुम्ही ह्याच्यावरती डेकोरेशन करू शकता. हवे ते कलर यूज करू शकता. जेवढे कलर तुम्ही वापराल तेवढी ही खीर कलरफुल होते. तुम्हाला आवडत असल्यास
तुम्ही अजून कुठले वेगळे कलर्स तुम्हाला जे मार्केटमध्ये अवेलेबल असतील तेही तुम्ही वापरू शकता, किंवा जे नॅचरली आपण तयार करू शकतो तेही तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. आता ही खीर मी ॲड करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हा जो ऑरेंज कलरचा साबुदाणा मगाशी आपण तयार करून ठेवला आहे तो त्याच्यावरती घालते आहे. आणि तो घातल्यानंतर थोडेसे ग्रीन कलरचे साबुदाणा आहे तोही थोडा थोडा ॲड करते. ॲड केल्यानंतर बघू शकता आपले सगळे कलरही या ग्लासामध्ये खूप छान उठून दिसत आहेत आणि मुलंही त्याकडे खूप छान आकर्षले जातील. बघू शकता किती मस्त आणि छान आपली खीर दिसते आहे. तर तुम्हीही नक्की तुमच्या मुलांसाठी करून बघा. तुमची मुलं देखील नक्की आवडीने ही खीर खातील. आता मी त्याच खिरीपासून दुसरा प्रकार दाखवते आहे. आता काय करणार आहे, मी इथे थोडंसं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते थंड करून घेतले. थंड केल्यानंतर काय करायचं आहे, माझ्याकडे आंब्याचा रस आहे तो मी आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर आपण 2-3 चमचे याच्यामध्ये आंब्याचा रस घालूया. तुम्हाला कितपत आवडतो त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता आणि तो छान मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही आंब्याऐवजी कोणताही सीझनल फ्रूटचाही वापर करू शकता. पल्पऐवजी तुम्ही याच्यामध्ये फळांचे तुकडेही बारीक करून घालू शकता, तेही खूप छान लागतात ह्या खीरमध्ये. आणि साधारण 1 तास तरी फ्रीजमध्ये थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर काय होतं की त्याची जी टेस्ट असते ती जी आपण बाहेर डेझर्ट्स खातो अगदी त्याच्यासारखी लागते. तर आता मी हे 1 तास फ्रीजमध्ये थंड करून घेते. आपली खीर इथे खूप मस्त थंड झालेली आहे. तीही मी आता सर्विंग बाउलमध्ये काढून इथे आपल्या दोन्ही खीर खाण्यासाठी तयार झाले आहेत. कशी वाटली आजची रेसिपी? होती की नाही सोपी? तर तुम्ही नक्की येणाऱ्या उपवासासाठी करून बघा आणि कशी झाली होती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केलं नसेल तर शेजारचा बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.